एक अद्भुत वेगळ्या पद्धतीचं गेलेलं आहे की या वर्षामध्ये कोरोना सारखं रोगाचं संक्रमण झालं आणि त्यातून आपण यापूर्वी कधीही विचार केला नव्हता असं अशा परिस्थितीला आपण सर्वांना सामोरं जावं लागलं आणि त्यामुळे या संपूर्ण वर्षभरामध्ये येणारे जे सण आहेत ते एका अर्थानं आपण अतिशय साधेपणानं आणि काही अंशी सामाजिक दृष्ट्या एकमेकांमध्ये न मिसळता वेगळेपणाने साजरे केलेले मी या दिवाळीच्या आपण सर्वांना शुभेच्छा तर देतोच आणि निश्चितपणानं दिवाळीच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये मंगलमय अशा वातावरणाचा प्रवेश व्हावा अशा मी अशी परमेश्वराकडे प्रार्थनाही करतो. निश्चित कोरोनाच्या मुळे आपल्यापैकी अनेक जणांच्या परिवारामध्ये काही अंशी दुःखाचा सावट असू शकतो आणि त्यामुळे दिवाळी साधेपणानं साजरी व्हावी या दृष्टिकोनातून आपल्यापैकी अनेकांचा कटाक्ष. खरं तर आपण वर्षभरामध्ये जे वेगवेगळ्या पद्धतीचे सण साजरे करतो ते सण साजरे करत असताना आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये एक पद्धतीचा आनंद उल्हास भरलेला असतो. यावर्षी करोनाचं हे सगळं संक्रमण पाहताना निश्चितपणानं जगामध्ये आता दुसऱ्यांदा करोनाची जी लाट येताना आपल्याला दिसते ती जर आपल्याकडे यायला नको असेल तर त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना सावधगिरीचे उपाय बाळगण्याची आवश्यकता आहे. आपण जून महिन्यापासून पाहिलं की शाळा कॉलेजेस बंद आहेत, नोकरी उद्योगावरती सावट आलेलं आहे, आपल्यापैकी काही मंडळींच्या नोकरी रोजगारावरती त्याचा परिणाम झालेला आहे. अशा वेळेला आपल्याला आपलं जीवन पहिल्या पुन्हा नव्यानं सुरू करायचं आहे. पण हे सुरू करत असताना दिवाळी हा सण आपण साजरा करू पण तो साजरा करत असताना त्यामुळे आपण या रोगाला पुन्हा निमंत्रण देणार नाही ना याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. अजूनही या रोगावरची लस आलेली नाही आणि त्यामुळे आपण कुठल्याही पद्धतीनं बेसावध राहून चालणार नाही हे आपण पक्क मनामध्ये ठसवून ठेवलं पाहिजे. दिवाळी म्हटलं की वेगवेगळे दिवस आपण आनंदाने साजरे करतो, याच्या पैकीच एक दिवस आहे तो म्हणजे लक्ष्मीपूजन. आता लक्ष्मीपूजन आपण ज्या वेळेला करतो त्यावेळेला एका अर्थानं आज आपल्या घराचं जे वैभव हे आहे त्यापेक्षा वाढावं कायम राहावं यासाठी आपण सगळेजण लक्ष्मीची पूजा करत असतो. दुर्दैवास आहे की महाराष्ट्रामध्ये अजूनही मंदिरं बंद आहेत आणि त्यामुळे चैतन्याचं वातावरण खरं तर जिथे असतं ऊर्जेचं जे स्थान आपले आहे ती मंदिरं जर बंद असली तर निश्चितच आपल्या सगळ्यांना मिळणारं ही ऊर्जा या ऊर्जेचं स्रोत हे आपल्यापासून दुरावलेलं आहे. अपेक्षा अशी आहे की सरकारच्या माध्यमातून ही मंदिरं खुली होतील, लवकरात लवकर होतील. पण जर आम्ही लक्ष्मीपूजन करू शकत नाही तर त्याच्या पाठीमागे कुठेतरी गेल्या या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये उद्योगांवरती आलेले हे सावट हे सुद्धा आपल्याला मनापासून लक्ष्मीपूजन साजरे करण्यावरती बंधनं घालत आहेत हेही आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवलं पाहिजे. आणि म्हणून या अनुषंगानं साधेपणानं आम्ही दिवाळी साजरी करू. फटाके आम्ही शक्यतो वाजवणार नाही कारण एरवी दर दिवाळीला आपण फटाक्यांवरती निर्बंध घालण्यासाठीच्या लोकांचं वेगळी आव्हानं ऐकतो ती ध्वनी प्रदूषणाच्या अनुषंगाने असतात. आता फटाके केवळ ध्वनी प्रदूषण करत नाहीत त्याबरोबर वातावरणामध्येही वायूमध्येही प्रदूषण होतं आणि करोनाचं संक्रमण हे मूळतः फुफ्फुसाच्या रोगाशी निगडीत आहे आणि त्यामुळे जर आपण हवेचं प्रदूषण वायूचं प्रदूषण जर होऊ दिलं नाही तर मला वाटतं की दिवाळी फक्त आपल्यालाच नाही आपल्या घरातल्या सर्व आबालवृद्धांना चांगल्या पद्धतीनं साजरी करता येईल या अनुषंगानं एकमेकांना आपण सर्वांनी आधार देण्याची आवश्यकता आहे. दिवाळी ही आपण उठण्याशी जोडलेली आहे, दिवाळी ही आपण रांगोळीशी जोडलेली आहे, दिवाळी किल्ल्यांशी जोडलेली आहे, दिवाळी आकाशकंदिलाशी जोडलेली आहे. अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या स्पर्धा मी किंवा आमचे सगळे सहकारी मिळून आयोजित करतो आहे आणि
जसे यापूर्वी आपण त्याच्यामध्ये सहभाग घेतल्यामुळे खात्री आहे की याही वेगवेगळ्या पद्धतीच्या स्पर्धांमध्ये आपण सहभागी व्हाल आणि त्या निमित्तानं एकमेकांशी स्पर्धा करत आपण या सणाचा आनंद हा लुटणार आहोत. एकमेकांच्या जीवनामध्ये आपल्याला आनंद कसा देता येईल आणि एकमेकांना आधार कसा देता येईल हे आपण या निमित्तानं पाहण्याची आवश्यकता आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सातत्यानं स्वदेशीचा आग्रह धरलाय की आम्ही स्वदेशी वस्तू जास्तीत जास्त वापरू. आपल्या देशाच्या सीमारेषेवरती चीन हा वेगवेगळ्या कुरापती करतोय, तर त्यामुळे चीनचं सामान जर आम्ही घेतलं नाही तर आम्ही निश्चितपणानं या चीनला मिळणारा जो व्यापार आहे या व्यापारापासून त्यांना होणारा नफा आणि त्यातून ते आपल्या देशाच्या सीमारेषेवरती या कुरापती करतायत त्या थांबवण्यामध्ये आम्हीही महत्त्वाचे घटक असू शकतो. हा आत्मविश्वास आपल्या मनामध्ये आपण बांधू शकतो. याचबरोबर वेगवेगळी खरेदी आपण सारी मंडळी करत असतो, ही खरेदी करत असताना जास्तीत जास्त स्थानिक उत्पादनं घेऊ म्हणजे लोकलसाठी आपण व्होकल होऊ. मला वाटतं की या सगळ्या गोष्टी या सणाच्या निमित्तानं आपण नक्की लक्षात ठेवू. आपली दिवाळी आपण आनंदाने साजरी करत असताना आपल्या अवतीभोवती ज्यांच्या जीवनामध्ये दुःख आहे त्यांना आम्ही कशा पद्धतीने मदत करू शकू, त्यांच्या जीवनामध्ये आम्ही कसा आनंद आणू शकू याचा विचार करूया. तमसो मा ज्योतिर्गमय म्हणतो आपण. आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये हा ज्ञानाचा समाधानाचा प्रकाश भरला जाओ आणि त्या माध्यमातून दिवाळीच नाही आपलं येणारं वर्ष आपलं येणारं जीवन हे समृद्ध हो. माझ्याकडून आपल्याला सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. धन्यवाद. आली दिवाळी.